प्रत्येक फिल्म रिलीज करताना ना त्या फिल्मचं पोस्टर, त्या फिल्मचा टीजर, त्या फिल्मचा ट्रेलर अशा अनेक पद्धतीने ना ती फिल्म माउंट करायला लागते. पण आज मी ज्या फिल्मबद्दल बोलणार आहे ना, त्या फिल्मला कोणत्याही टीजर, ट्रेलर, पोस्टरची काही गरज नाही. सिर्फ नाम ही काफी आहे. रॉबर्ट डी नीरो, अल पचिनो, जो पेसी अँड डिरेक्टेड बाय मार्टिन स्कॉर्सेसी. फिल्मचं नाव आहे द आयरिशमॅन. द आयरिशमॅन ही 2019 साली रिलीज झालेली एक भव्य दिव्य अशी अमेरिकन गँगस्टर फिल्म आहे. आता गँगस्टर लाईफ म्हटलं की आपल्याला काय दिसतं, तर स्टाईल, ग्लॅमर, मोठे मोठे डायलॉग्स, गन, पॉवर. पण काही गँगस्टर फिल्म्स अशा असतात ज्या गँगस्टर लाईफला ग्लॅमर म्हणून नाही तर एक शाप म्हणून दाखवतात. आणि त्याच लिस्टमध्ये सर्वात वरच्या नंबरवर असेल ही फिल्म द आयरिशमॅन, डिरेक्टेड बाय मार्टिन स्कॉर्सेसी. ही फिल्म आहे ना, ही चार्ल्स ब्रँडन यांच्या 2004 साली प्रकाशित झालेल्या आय हर्ड यू पेंट हाऊसेस या पुस्तकावर बेस्ड आहे. स्टीव्हन झॅलियन यांनी या फिल्मचा स्क्रीन प्ले लिहिला आहे. स्टीव्हन झॅलियन यांनी याआधी द शिंडलर्स लिस्ट, गँग्स ऑफ न्यूयॉर्क, मनी बॉल, अमेरिकन गँगस्टर या आणि अशा बऱ्याच मोठ्या मोठ्या फिल्मचा स्क्रीन प्ले लिहिला आहे. डिरेक्टर मार्टिन स्कॉर्सेसी आणि ॲक्टर रॉबर्ट डी निरो यांचं हे 9वं कोलॅबोरेशन आहे. याआधी त्यांनी केलेल्या फिल्म्स म्हणजे मीन स्ट्रीट, न्यूयॉर्क, टॅक्सी ड्रायव्हर, रेजिंग बुल, द किंग ऑफ कॉमेडी, गुड फेलाज, केप फिअर, कसिनो यासारख्या आयकॉनिक फिल्म्स या लोकांनी केल्या. अल पचिनो आणि रॉबर्ट डी निरो यांचं हे 4थं कोलॅबोरेशन आहे. याआधी त्यांनी केलेल्या फिल्म्स म्हणजे गॉडफादर पार्ट 2, हीट, रायटियस किल आणि आता द आयरिशमॅन. जो पेसी आणि मार्टिन स्कॉर्सेसी यांचं सुद्धा हे 4थं कोलॅबोरेशन आहे. याआधी त्यांनी केलेल्या फिल्म्स म्हणजे रेजिंग बुल, गुड फेलाज, कसिनो आणि आता आयरिशमॅन. पण गंमत म्हणजे मार्टिन स्कॉर्सेसी आणि अल पचिनो यांचं हे पहिलंच कोलॅबोरेशन आहे. याआधी त्यांनी कधीही एकत्र काम केलं नव्हतं. अँड सेम थिंग वॉज विथ अल पचिनो अँड जो पेसी. या दोघांनी याआधी एकत्र कधीच काम केलं नव्हतं. सो या फिल्मची गोष्ट सुरू होते एका नर्सिंग होममधून. फ्रँक शिरान नावाचा म्हातारा माणूस व्हीलचेअरमध्ये बसून आपल्याला त्याच्या आयुष्याची गोष्ट सांगायला लागतो. हा फ्रँक पूर्वी ट्रक ड्रायव्हर होता, पण नशिबाने त्याला माफिया वर्ल्डमध्ये ढकललं. सुरुवातीला फ्रँक फक्त चोऱ्या करायचा, मग नंतर छोटे मोठे जॉब्स आणि मग नंतर पेंटिंग हाऊसेस. माफिया लँग्वेजमध्ये याचा अर्थ आहे भिंतीवर रक्त उडवणे. फ्रँकची भेट होते रसेल बॅफेलिनोशी, एक शांत पण अतिशय डेंजरस असा माफिया बॉस. रसेल बॅफेलिनो त्याला शिकवतो लॉयल्टी फर्स्ट. आणि मग फ्रँकच्या आयुष्यात येतो जिमी हॉफा. जिमी हॉफा टीम्सटर युनियनचा लीडर होता. एक असा माणूस जो लोकांसाठी हिरो होता, पण गव्हर्नमेंट आणि माफियासाठी हेडेक होता. हळूहळू फ्रँक आणि हॉफामध्ये एक फ्रेंडशिप तयार होते. हॉफा फ्रँकवर विश्वास ठेवतो, फ्रँकच्या कुटुंबाचा एक भाग बनतो. आणि एक दिवशी फ्रँकला ऑर्डर येते, पेंट जिमी हॉफाज हाऊस. जिमी हॉफाला मारायचंय. जर इमॅजिन करा, तुम्हाला तुमच्या जवळच्या मित्राला मारायला सांगितलं जातं आणि जर तुम्ही त्याला संपवलं नाही तर तुम्हाला संपवलं जाईल. फ्रँक म्हणजेच रॉबर्ट डी निरोच्या चेहऱ्यावर त्या सीनमध्ये काहीही एक्सप्रेशन्स नाही, कारण तो आतून संपलेला आहे. तो जिमी हॉफाला एका रिकाम्या घरात घेऊन जातो आणि बँग, एका गोळीने फ्रेंडशिप संपते आणि तिथून फ्रँकचं आयुष्य सुरू होतं एखाद्या नरकासारखं. ही फिल्म आहे ना, बाकी गँगस्टर फिल्मसारखी नाही आहे. म्हणजे गुड फेलाजमध्ये क्राईम आहे ना, तो एक्साइटिंग वाटतो, किंवा कसिनोमध्ये आपल्याला पॉवर दिसते. पण द आयरिशमॅन ही फिल्म आपल्यालाच प्रश्न विचारते, आयुष्याच्या शेवटी काय उरतं? ना पैसा, ना दोस्ती, ना फॅमिली, फक्त एक रिकामी खोली आणि औषधांचा वास. फिल्मच्या एंडला ना आपल्याला तो गँगस्टर दिसत नाही, तर एक म्हातारा दिसतो ज्याने लॉयल्टी निवडली आणि प्रेम हरवून बसला. ही त्या गँगस्टरची स्टोरी आहे जो आयुष्यभर स्ट्रॉंग दिसला आणि शेवटी स्वतःच्या आठवणींपुढे सगळं काही हरवून बसला. या फिल्मचे डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी आहेत रॉड्रिगो प्रिटो. रॉड्रिगो प्रिटो यांचा बॉडी ऑफ वर्क कमाल आहे. म्हणजे त्यांनी केलेल्या आयकॉनिक फिल्म्स आहेत. अगदी त्यांची नावं घ्यायची म्हटली तर ॲमोरस पेरस, 21 ग्रॅम्स, फ्रीडा, बेबल, बार्बी. मार्टिन स्कॉर्सेसी बरोबर सुद्धा त्यांनी 4 फिल्म्स केल्या आहेत, म्हणजे वुल्फ ऑफ वॉल स्ट्रीट, सायलेन्स, द आयरिशमॅन, किलर्स ऑफ द फ्लॉवर मून. द आयरिशमॅन या फिल्मबद्दल ना मी रॉड्रिगो प्रिटो यांचा एक इंटरव्ह्यू वाचला.
त्यात त्यांचा टेक खूप सुंदर आहे या फिल्मबद्दल. ते म्हणाले की द आयरिशमॅन ही गँगस्टर फिल्म नाही आहे, तर एका म्हाताऱ्या माणसाच्या आठवणी आहेत. आणि त्या आठवणींचा फील सिनेमामध्ये जिवंत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे त्या काळाची रियालिटी दाखवण्यापेक्षा ना त्या काळची आठवण आपल्याला दाखवायची. म्हणजे नॉर्मली कसं होतं की त्या काळात जर आपल्याला घेऊन जायचं असेल तर त्या काळात कसं सगळं रिअल दिसायचं हे सिनेमॅटोग्राफर दाखवायचा प्रयत्न करतो. पण या फिल्ममध्ये रियालिटी न दाखवता आठवणीतला सिनेमा कसा असेल हे दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून या फिल्मचा लुक अचीव्ह करण्यासाठी त्यांनी खूप सुंदर एक्सपेरिमेंट केला. म्हणजे त्यावेळेचे ॲमेचर फोटोग्राफ्स जे फोटोग्राफी करायचे त्या फोटोग्राफमधला कलर पॅलेट, त्या फोटोग्राफमधला टेक्स्चर या फिल्ममध्ये आणायचा प्रयत्न केला. म्हणजे बघा, या फिल्ममध्ये स्टोरीचा जो स्पॅन आहे ना तो 1950 पासून ते 2000 पर्यंतचा आहे. तर 1950 मधले ॲमेचर फोटोग्राफ्स कशी फोटोग्राफी करायचे तर कोडॅक्रोमवर. म्हणून कोडॅक्रोमचा फील 1950च्या दशकासाठी. आता व्हॉट इज कोडॅक्रोम? सो कोडॅक्रोम ही कोडॅक कंपनीचीच एक लेजेंडरी कलर फिल्म होती जी 1930 पासून सर्रास वापरली जायची. म्हणजे या कोडॅक्रोममध्ये रेड्स, येलोज खूप सॅच्युरेटेड दिसायचे, खूप छान कलर्स दिसायचे. पण फिल्ममध्ये ज्यावेळी 60sचं डेकेड दाखवायचं होतं त्यावेळी एक्ताक्रोमचा लुक अँड फील दिला गेला. आता व्हॉट इज एक्ताक्रोम? एक्ताक्रोम ही सुद्धा कोडॅक कंपनीचीच एक कलर फिल्म होती, पण कोडॅक्रोमपेक्षा एक्ताक्रोमचा लुक अँड फील खूप वेगळा होता. म्हणजे जर कोडॅक्रोममध्ये वॉर्म नॉस्टॅल्जिया असेल तर एक्ताक्रोम म्हणजे कूलर, शार्पर, मॉडर्न फील. म्हणजे 60च्या दशकामध्ये मॅगझिन फोटोज, ट्रॅव्हल फोटोज, डॉक्युमेंटरीज यासाठी ना एक्ताक्रोम प्रचंड प्रमाणात वापरली जायची, कारण ती प्रोसेसिंगला खूप सोपी होती. पण फिल्ममध्ये 70च्या दशकानंतरचे जे सीन्स आहेत ना त्यासाठी रॉड्रिगो प्रिटो यांनी एक वेगळी व्हिज्युअल स्टाईल वापरली. म्हणजे ENR नावाच्या सिल्वर रिटेन्शन प्रोसेसचा लुक अँड फील फिल्ममध्ये आणला. आता या ENR प्रोसेसमध्ये होतं काय, नॉर्मली फिल्म जेव्हा डेव्हलप होते ना त्यावेळी सिल्वर पार्टिकल्स जे आहेत ते काढले जातात, पण ENR प्रोसेसमध्ये काही सिल्वर पार्टिकल्स डेव्हलप केले जातात. या प्रोसेसमुळे कलर्स थोडे म्युटेड दिसतात, जास्त डार्क वाटतात. म्हणजे जसजशी आयरिशमॅन पुढे सरकते तसतसा फिल्मचा लुक अँड फील आहे ना तो सुद्धा डार्कर, इमोशनली हेवी होत जातो. आणि हॉफाच्या मर्डर नंतर तर कलर्स सगळेच म्यूट होऊन जातात. फ्रँकचा लोनलीनेस वाढत जातो आणि हा लुक अँड फील अचीव्ह करण्यासाठी डीपर ENR प्रोसेस त्यांनी वापरला. या फिल्ममध्ये ना अजून एक गंमत आहे. म्हणजे या फिल्ममधल्या स्टोरीचा जो स्पॅन आहे तो 1950 ते 2000 पर्यंतचा एरा आहे. ही फिल्म जेव्हा शूट होत होती ना त्यावेळी रॉबर्ट डिनिरो यांचं वय होतं साधारण 80 वर्ष, अल पचिनो यांचं वय होतं साधारण 82 वर्ष, जो पेसी यांचं वय होतं साधारण 80 वर्ष. पण फिल्ममध्ये या सगळ्यांचा जर्नी जो आहे तो त्यांच्या 35 पासून चालू होतो ते 90 पर्यंत. म्हणजे शूटिंग करताना वय वर्ष 80 असलेला रॉबर्ट डिनिरो हा फिल्ममध्ये 35 वर्षाचा दिसला पाहिजे, मग 45 वर्षाचा दिसला पाहिजे, मग 60 वर्षाचा दिसला पाहिजे, 70 वर्षाचा दिसला पाहिजे. हे दाखवण्यासाठी एक खूप सुंदर टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे. त्या टेक्नॉलॉजीचं नाव आहे मेदुसा कॅप्चर टेक्नॉलॉजी. या टेक्नॉलॉजीमध्ये होतं काय तर ॲक्टरला चेअरवर बसवलं जातं आणि त्याचे वेगवेगळे एक्सप्रेशन्स वेगवेगळ्या अँगलनी कॅप्चर केले जातात. मग या सगळ्या एक्सप्रेशन्सना घेऊन त्या कॅरेक्टरचं एक मॉडेल क्रिएट केलं जातं. नॉर्मली अशा प्रकारचे सीन शूट करताना ना ॲक्टर्सच्या फेसवर मार्कर्स ठेवले जातात आणि मग सीन शूट केला जातो. पण मेदुसा कॅप्चरमध्ये इन्फ्रारेड टेक्नॉलॉजीचा वापर केला गेलाय. त्यासाठी शूटिंग करताना 2 विटनेस कॅमेराज वापरले गेले जे ॲक्टरच्या चेहऱ्याची प्रत्येक छोटी डिटेल कॅप्चर करायचे. म्हणजे कसं व्हायचं, एक कॅमेरा जो आहे आपला मेन कॅमेरा हा ड्रामॅटिक लाइटिंग आणि ॲक्टरचे एक्सप्रेशन्स किंवा डिरेक्टरचा शॉट एक्सपोज करायचा. त्या कॅमेराच्या आजूबाजूला 2 इन्फ्रारेड कॅमेराज असायचे. म्हणजे मेन कॅमेरा ड्रामॅटिक लाइटिंग शूट करायचा, पण त्याच्या आजूबाजूचे 2 कॅमेरे हे ड्रामॅटिक लाइटिंग कॅप्चर न करता ॲक्टरच्या चेहऱ्यावरचे डिटेल्स कॅप्चर करायचे. त्यासाठी त्या 2 कॅमेराजवर असे फिल्टर्स लावले होते जे ड्रामॅटिक लाइटिंग शूट करू शकत नव्हते आणि ॲक्टरच्या चेहऱ्यावर इन्फ्रारेड लाईट्स टाकले जायचे जे लाईट्स इनव्हिजिबल असायचे. हे 2 कॅमेराज ते इन्फ्रारेड लाईट्स कॅप्चर करायचे. म्हणजे आपल्याला बघताना किंवा ॲक्टर्सला काहीच वेगळं दिसायचं नाही, पण हे विटनेस कॅमेराज त्या ॲक्ट्रेसच्या फेसचा 3D मॅप कॅप्चर करायचा. आता या प्रकारचं एक्सपेरिमेंट या दिग्गज ॲक्टर्स बरोबर करताना प्रॉब्लेम काय ना, यांच्या फेसचे सगळे डिटेल्स आपल्याला पाठ असतात
म्हणजे रॉबर्ट डिनेरोच्या चेहऱ्यावरचा तो आयकॉनिक मोल किंवा अल पचिनोचे डोळे किंवा जो पेसीचं नाक, आता हे डिटेल्स मिस करून चालणार नाही ना, कारण आपल्यालाही माहिती आहे. सो हे सगळे डिटेल्स मिस न होण्यासाठी रॉबर्ट डिनिरो, अल पचिनो, जो पेसी यांच्या सगळ्या जुन्या फिल्म्समधून ते 35चे असताना कसे दिसायचे, 50शीत ते कसे दिसत होते, हे सगळे डिटेल्स या टीमने जमा केले. मग यांचे त्या त्या फिल्मच्या फेसचे डिटेल्स आणि शूट करताना विटनेस कॅमेराने, इन्फ्रारेड टेक्नॉलॉजीने तयार झालेली यांच्या फेसची ब्लू प्रिंट अशी मॅच करून 80 वर्षाचा रॉबर्ट डिनिरो 40शीतला दिसायला लागतो, मग 50शीतला दिसायला लागतो, 60ला दिसायला लागतो. म्हणजे आयरिशमॅन बनवताना मार्टिन स्कॉर्सेसी यांनी 2 पूर्णपणे वेगळ्या असलेल्या गोष्टी एकत्र आणल्या. एकीकडे जुना सिनेमा जसा फिल्मवर शूट व्हायचा त्याचा रॉ आणि क्लासिक फील, आणि दुसरीकडे ॲडव्हान्स डिजिटल टेक्नॉलॉजी VFX याचा कमाल संगम केलाय. म्हणजे फिल्मचं स्टोरी टेलिंग ओल्ड स्कूल आहे, पण ती फिल्म पडद्यावर जिवंत करण्यासाठी वापरलेली टेक्नॉलॉजी एकदम ॲडव्हान्स आहे. मार्टिन स्कॉर्सेसी सर, सलाम. ही फिल्म नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे, प्लीज बघा.